मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सँच्युरीजर. आज हा मराठीत का बोलतो तुम्हाला नक्कीच शंका आली असेल. त्याचं प्रयोजन असं आहे की आज मी एका चित्रपटाचा रिव्ह्यू करणार आहे ज्याचं नाव आहे फत्तेशिकस्त. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित फत्तेशिकस्त या मराठी चित्रपटाचा मी आज रिव्ह्यू करणार आहे. सर्जिकल स्ट्राईक, आपल्याला सर्जिकल स्ट्राईक शिकवली छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी, आणि त्याच सर्जिकल स्ट्राईकची गोष्ट दिग्पाल लांजेकर आपल्या समोर घेऊन येत आहे. आपण लहानपणी इतिहासाच्या पुस्तकात किंवा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गाथेमध्ये, यांच्या मालिकांमध्ये, यांच्या नाटकांमध्ये आपण एक गोष्ट बघितली असेल की कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची 3 बोटं कापली होती, आणि हीच गोष्ट एका भव्य दिव्य रूपात आपल्यासमोर घेऊन येत आहेत दिग्पाल लांजेकर. यांनी पटाच्या सुरुवातीलाच दुष्टांचा संहार करणारी आई जगदंबा हिच्या रूपात राजमाता जिजाऊ यांना दाखवणं हाच एक भव्य दिव्य अनुभव होता, आणि ह्या अनुभवाचं साक्षी ठरायचं असेल तर तुम्ही हा चित्रपट जरूर बघा. यासोबतच अनेक भारावून टाकणारी दृश्य आपल्याला ह्या चित्रपटात बघायला मिळतात. या चित्रपटात या दृश्यांसोबतच काही प्राणी संवर्धन, स्त्री सक्षमीकरण यासारख्या मुद्द्यांनाही सांगड घालण्यात आलेली आहे, आणि अशा प्रकारे हा चित्रपट फार चोखपणे दिग्दर्शित केला आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. अभिनयाबद्दलच बोलायचं झालं तर सर्व अभिनेत्यांनी त्यांची कामगिरी चोखपणे बजावली आहे. या सर्व अभिनेत्यांमध्ये जर कोणी अग्रणी ठरत असेल तर ते म्हणजे अभिनेता चिन्मय मांडलेकर. चिन्मय मांडलेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची अतिशय उत्तम प्रकारे प्रतिमा रेखाटली आहे. जेव्हा छत्रपती शाहिस्तेखानाच्या दालनामध्ये शिरतात तेव्हा त्यांचं रौद्र रूप रेखाटण्यात त्याला अतिशय यश आलेलं आहे असं म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. जर या चित्रपटांच्या गाण्यांबद्दल बोलायचं झालं तर या चित्रपटातील सगळीच गाणी मला आवडली आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकरांनी फरजंद हा एक चित्रपट आपल्या समोर आणला होता, आणि त्या चित्रपटात ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या त्रुटींची पुनरावृत्ती न देता एक सुधारित रूप आपल्या समोर फत्तेशिकस्तच्या रूपाने दिसतं, आणि अशाच प्रकारे अनेक चित्रपट ते काढत राहावे. आपल्याला शिवाजी महाराज यांच्या इतिहासाबद्दल अजून चांगले, अजून उत्तम उत्तम अनुभव देत राहावे अशीच मी विनंती करतो. एकंदरीतच हा चित्रपट मला फार आवडला. खंत फक्त एकाच छोट्या गोष्टीची वाटली की या चित्रपटाला फार कमी गर्दी होती. फालतू चित्रपटांना 75 ते 100 कोटी रुपयांचा गल्ला साठवून देणारे आपण अशा चित्रपटांना चांगला गल्ला जमवून द्यायला हवा. म्हणून फत्तेशिकस्त हा चित्रपट आपण चित्रपट गृहात जाऊनच बघावा ही माझी नम्र विनंती, जेणेकरून आपल्याला असेच अनेक चित्रपट बघायला मिळतील आणि आपली मराठी चित्रपट सृष्टी ही पुढे जाईल. मी आपल्याला ही विनंती करतो की फत्तेशिकस्त हा चित्रपट आपण चित्रपट गृहात जाऊनच बघावा. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित फत्तेशिकस्त या चित्रपटाला मी देत आहे 8.5 out of 10 stars. 1 star मी यासाठी काढेल कारण की या चित्रपटाचा पहिला हाफ थोडासा हळू वाटला, आणि 1/2 star मी यासाठी कापतोय की या चित्रपटातलं जे वाघाचं बिबट्याचं जे इफेक्ट होतं ते मला एवढं आवडलं नाही. पण आपल्यासारख्या प्रेक्षकांनी जर अशा चित्रपटांना दाद दिली तर ती त्रुटी ते नक्कीच भरून काढतील अशी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि जर तुमची इच्छा असेल की मी यापुढे मराठीतून रिव्ह्यू द्यावे तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, हसत राहा.